नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद भरतीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे असणारे प्रश्न आणि त्यांची उत्तरे पाहणार आहोत। प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणी हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना केली होती? तर अशा प्रकारचे प्रश्न IBPS नेहमी विचारत असून हिंदुस्थानी प्रचार सभेची स्थापना महात्मा गांधीजी यांनी केली होती। त्याचबरोबर महात्मा गांधीजींनी या सभेची स्थापना भारत छोडो आंदोलनाच्या आधी काही दिवस आधी केली होती, म्हणजेच 1942 साली केली होती। त्यामुळे दोन गोष्टी लक्षात ठेवा, हिंदुस्थानी प्रचार सभेचे संस्थापक होते महात्मा गांधी हे, आणि या सभेची स्थापना झाली 1942 साली। प्रश्न दुसरा, प्रार्थना समाजाची स्थापना कोठे व कोणत्या वर्षी झाली होती? तर प्रार्थना समाजाची स्थापना झाली 1867 या वर्षी आणि मुंबई या ठिकाणी। त्याचबरोबर प्रार्थना समाजाचे संस्थापक होते डॉक्टर आत्माराम पांडुरंग तरखडकर हे। त्यामुळे हे नाव देखील लक्षात ठेवा, या संस्थापकावर देखील प्रश्न विचारला जातो। म्हणजेच प्रार्थना समाजाची स्थापना 1867 साली मुंबई या ठिकाणी झाली असून त्याचे संस्थापक होते आत्माराम पांडुरंग तरखडकर हे। त्याचबरोबर 1828 साली कोलकाता येथे कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? तर कोलकाता येथे 1828 साली ब्रह्मो समाजाची स्थापना झाली होती, हे लक्षात ठेवा। त्यानंतर 1873 साली पुणे येथे कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? तर 1873 साली पुणे येथे सत्यशोधक समाजाची स्थापना झाली होती। त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावर देखील परीक्षेत 100% प्रश्न विचारला जातो। त्यानंतर 1875 साली मुंबई येथे कोणत्या समाजाची स्थापना झाली होती? तर 1875 साली मुंबई येथे आर्य समाजाची स्थापना झाली होती। त्यामुळे हा देखील समाज लक्षात ठेवा, याच्यावर देखील 100% प्रश्न विचारले जाईल। हे 4 समाज खूप महत्त्वाचे असून याच्यावर येणाऱ्या परीक्षेत 100% प्रश्न विचारले जातील। प्रश्न तिसरा, ज्या दिवशी लोकमान्य टिळकांचे निधन झाले त्याच दिवशी गांधीजींच्या टिंबटिंब चळवळीचे उद्घाटन मुंबईत झाले होते। तर लोकमान्य टिळकांचे निधन झाले होते 1 ऑगस्ट 1920 साली, आणि याच दिवशी गांधीजींनी मुंबईमध्ये असहकार चळवळीची सुरुवात केली होती। त्यामुळे ही तारीख 1 ऑगस्ट 1920 आणि असहकार चळवळीची सुरुवात, हे लक्षात ठेवा। त्याचबरोबर सविनय कायदेभंगाची सुरुवात कधी झाली होती? तर ती झाली होती 6 एप्रिल 1930 साली। त्यामुळे हे दिवस लक्षात ठेवा। त्याचबरोबर भारत छोडो आंदोलनाची सुरुवात झाली होती 9 ऑगस्ट 1942 साली। त्यामुळे ही देखील तारीख लक्षात ठेवा। या तिन्ही तारखांवर परीक्षेत प्रश्न विचारला जाईल। प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही? तर या 4 पर्यायांपैकी आंध्र प्रदेश या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून नाही, गोवा या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून आहे, तेलंगणा या राज्याची सीमा लागून आहे, गुजरात या राज्याची सीमा महाराष्ट्राला लागून आहे। आंध्र प्रदेश या राज्याची सीमा मात्र महाराष्ट्र राज्याला लागून नाही। त्याचबरोबर आणखीन काही राज्य आहेत ज्यांची सीमा महाराष्ट्राला लागून आहे, ती म्हणजे छत्तीसगड आणि कर्नाटक ह्या राज्यांची। प्रश्न पाचवा, खालीलपैकी पश्चिमेकडे प्रवाहित होणारी नदी कोणती आहे? पश्चिमेकडे म्हणजेच अरबी समुद्राला मिळणारी नदी कोणती आहे असा इथे प्रश्न विचारलेला आहे। कृष्णा नदी, महानदी आणि गोदावरी नदी या तिन्ही नद्या पूर्ववाहिनी नद्या आहेत, या पूर्व दिशेला वाहतात। तर तापी नदी ही पश्चिमेकडे वाहणारी नदी आहे, त्यामुळे याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 4 हे आहे। त्याचबरोबर पश्चिमेकडे वाहणारी सर्वात मोठी नदी ही नर्मदा नदी असून ही भारतातील सर्वात मोठी पश्चिम वाहिनी नदी आहे, हे देखील लक्षात ठेवा। व त्यानंतर क्रमांक तापी नदीचा लागतो। प्रश्न 6वा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील कोणता जिल्हा सर्वात लहान आहे? तर सर्वात लहान जिल्हा महाराष्ट्रातील आहे मुंबई शहर हा, व त्यानंतर क्रमांक लागतो तो मुंबई उपनगरचा, त्यानंतर क्रमांक लागतो भंडारा जिल्ह्याचा व त्यानंतर क्रमांक लागतो ठाणे जिल्ह्याचा। इथे जे पर्याय दिलेले आहेत त्याच क्रमाने सर्वात लहान जिल्ह्यांचा क्रम आहे, म्हणजे मुंबई शहर हा जिल्हा सर्वात लहान जिल्हा आहे। त्याचबरोबर सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे महाराष्ट्रातील? तर तो आहे अहमदनगर हा। अहमदनगर हा जिल्हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे, हे लक्षात ठेवा। प्रश्न 7वा, भारतात महिला व बाल विकास यासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे पहिले राज्य कोणते? तर महिला आणि बाल विकास यासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य आहे महाराष्ट्र हे। महाराष्ट्र या राज्याने 1993 साली महिला आणि बाल विकास यासाठी स्वतंत्र विभाग स्थापन केला होता। त्यामुळे हे लक्षात ठेवा, याच्यावर पुढे होणाऱ्या परीक्षेत 100% प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे। प्रश्न 8वा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात
साक्षरतेचे प्रमाण टिंबटिंब एवढे आहे. तर 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील साक्षरतेचे प्रमाण आहे 82.34% एवढे. तर एकूण साक्षरता आहे 82.34%. तर 88.4% एवढी पुरुष साक्षरता महाराष्ट्रात होती. त्याचबरोबर 75.9% एवढी स्त्री साक्षरता महाराष्ट्रात आहे. तर हे 3 आकडे परीक्षेच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहेत, हे लक्षात ठेवा. प्रश्न 9. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात जिल्हा परिषद नाही? तर महाराष्ट्रातील मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद नाही. त्याचबरोबर मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये देखील जिल्हा परिषद नाही. म्हणजे महाराष्ट्रात एकूण 36 जिल्हे असून त्यापैकी 34 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आहे. तर मुंबई शहर आणि मुंबई उपनगर या 2 जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद नाहीये, हे लक्षात ठेवा. मुंबई शहर आणि मुंबई उपनगर हे 2 जिल्हे नागरी जिल्हे असल्यामुळे या भागात ग्रामीण एरिया नसल्यामुळे येथे जिल्हा परिषद अस्तित्वात नाहीयेत. प्रश्न 10. खालीलपैकी कोणती शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे? ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या तिन्ही देखील ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत. त्याचबरोबर नगर परिषद ही मात्र शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे. त्यामुळे जेथे नागरी भाग आहे तेथे शहरी स्थानिक स्वराज्य संस्था अस्तित्वात असतात. म्हणजेच नगर परिषद, नगरपालिका, महानगरपालिका या शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांची उदाहरणे आहेत. प्रश्न 11. खालीलपैकी कोणता जिल्हा प्रशासनाचा योग्य क्रम आहे? तर आपल्याला इथे 4 पदे दिलेली आहेत: जिल्हाधिकारी, तलाठी, उपजिल्हाधिकारी आणि तहसीलदार. व त्यांचा आपल्याला जिल्हा प्रशासनाच्या दृष्टीने पदानुसार क्रम आपल्याला ओळखायचा आहे. तर सर्वात खालच्या स्तरावर तलाठी हे पद येईल, त्याच्यानंतर तहसीलदार या पदाचा क्रमांक लागेल, त्याच्यानंतर उपजिल्हाधिकारी या पदाचा क्रमांक लागेल, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी या पदाचा क्रमांक लागेल. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 हा क्रम अचूक असून जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर खाली उपजिल्हाधिकारी, नंतर खालच्या स्तरावर तहसीलदार आणि त्याच्यानंतर खालच्या स्तरावर तलाठी. तर या प्रकारे जिल्हा प्रशासनाचा क्रम असतो. प्रश्न 12. दलितांसाठी पंढरपूर येथे टिंबटिंबचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केले होते. तर दलितांसाठी पंढरपूर येथे विठ्ठल मंदिराचे दरवाजे उघडण्यासाठी साने गुरुजींनी आमरण उपोषण केले होते. व हे उपोषण साने गुरुजींनी मे महिना 1947 सालात केले होते आणि जवळपास 10 दिवस हे उपोषण चालले होते, हे देखील लक्षात ठेवा. प्रश्न 13. तृतीय रत्न हे मराठी नाटक टिंबटिंब यांनी लिहिलेले आहे. तर तृतीय रत्न हे नाटक महात्मा फुले यांनी लिहिलेले आहे. त्याचबरोबर महात्मा फुले यांची इतर नाटके देखील प्रसिद्ध आहेत, त्याच्यावर देखील परीक्षेत प्रश्न विचारला जातो व ती आहेत गुलामगिरी, शेतकऱ्यांचा असूड, सार्वजनिक सत्यधर्म, तर ही काही महत्त्वाची पुस्तके आहेत जी महात्मा फुले यांनी लिहिलेली आहेत. याच्यावर 100% परीक्षेत प्रश्न येतील. प्रश्न 14. खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने विधवेशी विवाह केला होता? तर महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवेशी विवाह केला होता पहिल्या पत्नीच्या निधनानंतर. त्या विधवेचे नाव होते गोदूबाई. त्यामुळे या नावावर देखील प्रश्न येऊ शकतो की महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी कोणत्या महिलेशी विवाह केला होता किंवा त्या विधवेचे नाव काय होतं? तर तिचे नाव होते गोदूबाई हे. प्रश्न 15. नुकत्याच झालेल्या G20 परिषदेत या संघटनेचा 21वा सदस्य म्हणून कोणाचा समावेश करण्यात आला? तर आफ्रिकन युनियन या संघाचा G20चा 21वा सदस्य म्हणून समावेश करण्यात आला, हे लक्षात ठेवा. यावर 100% येणाऱ्या परीक्षेत प्रश्न विचारला जाईल. प्रश्न 16. महिला ज्युनियर हॉकी आशिया कप 2023चा विजेता कोणता संघ ठरला? तर महिला ज्युनियर हॉकी आशिया कपचा विजेता ठरला भारत हा. आणि ही स्पर्धा झाली होती जपान या ठिकाणी. त्यामुळे हे ठिकाण देखील लक्षात ठेवा, याच्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर दक्षिण कोरिया हा उपविजेता ठरला होता. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, याच्यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर उपविजेता दक्षिण कोरिया, विजेता भारत. ही स्पर्धा कोठे भरवली होती? तर जपान या ठिकाणी. प्रश्न 17. आदित्य L1 या इस्रोच्या नवीन मोहिमेचे प्रक्षेपण कोणत्या दिवशी केले गेले? तर आदित्य L1 ही सूर्याचा अभ्यास करणारी इस्रोची नवीन मोहीम असून याचे प्रक्षेपण 2 सप्टेंबर 2023 या रोजी करण्यात आली होती. त्यामुळे ही तारीख लक्षात ठेवा, ही अतिशय महत्त्वाची तारीख असून याच्यावर 100% परीक्षेत प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबर या मोहिमेचे प्रक्षेपण करण्यासाठी लॉन्चिंग व्हेकल कोणते वापरले होते? तर ते होते
PSLV C57 हे. त्यामुळे हे देखील लक्षात ठेवा, PSLV C57 याच्यावर देखील प्रश्न विचारला जाईल. प्रश्न 18वा, 53वा दादासाहेब फाळके जीवन गौरव पुरस्कार 2021 कोणाला भेटला? तर 53वा दादासाहेब फाळके पुरस्कार वहिदा रहमान यांना भेटला आहे. हे लक्षात ठेवा, याच्यावर 100% प्रश्न विचारला जाईल. त्याचबरोबर आशा पारेख यांना 52वा दादासाहेब फाळके पुरस्कार भेटला असून 2020च्या त्या विजेते आहेत. तर रजनीकांत यांना 51वा दादासाहेब फाळके पुरस्कार भेटला असून ते 2019चे विजेते आहेत. तर अमिताभ बच्चन यांना 50वा दादासाहेब फाळके पुरस्कार भेटला असून ते 2018चे विजेते आहेत. त्यामुळे 53वा आत्ता नुकताच जाहीर झालेला पुरस्कार वहिदा रहमान यांना मिळालेला आहे. प्रश्न 19वा, खालीलपैकी कोणता देश चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील पहिला देश ठरलेला आहे? तर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा जगातील पहिला देश ठरला आहे भारत हा. भारत या देशाने 23 ऑगस्ट 2023 रोजी चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर आपले लँडर आणि रोवर उतरवले होते. त्यामुळे लक्षात ठेवा, हा प्रश्न परीक्षेत 100% विचारला जाणार आहे. त्याचबरोबर या मोहिमेचे प्रक्षेपण कधी झाले होते? तर या मोहिमेचे प्रक्षेपण झाले होते 14 जुलैला. त्यामुळे हे तारीख देखील लक्षात ठेवा, 14 जुलै 2023 या दिवशी हे चंद्रयान 3 चंद्राच्या दिशेने प्रक्षेपित झाले होते. तर चंद्रावर पोहोचले 23 ऑगस्ट 2023. त्यामुळे 14 जुलै आणि 23 ऑगस्ट 2023 ह्या दोन्ही तारखा लक्षात ठेवा. त्याचबरोबर चंद्राचा दक्षिण ध्रुवावर ते पोहोचले हे देखील लक्षात ठेवा. प्रश्न 20वा, बेरी हा रोग मुख्यतः टिंबटिंबच्या कमतरतेमुळे होतो. तर बेरी हा रोग होतो जीवनसत्व B1च्या कमतरतेमुळे. जीवनसत्व B1ची ज्यावेळी कमतरता होते त्यावेळी बेरी हा रोग निर्माण होतो. त्याचबरोबर जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा हा रोग होतो. यावर देखील परीक्षेत प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर जीवनसत्व Cच्या कमतरतेमुळे स्कर्व्ही हा रोग होतो. हे देखील लक्षात ठेवा, याच्यावर देखील प्रश्न विचारला जाईल. आणि जीवनसत्व Dच्या कमतरतेमुळे अस्थिमृदुता हा आजार होतो. प्रश्न 21वा, भारतीय राज्यघटनेतील प्रस्तावनेची संकल्पना कोणत्या देशाकडून घेतली आहे? तर भारतीय राज्यघटनेतील जी प्रस्तावना आहे या प्रस्तावनेची संकल्पना घेतलेली आहे अमेरिका म्हणजेच USA राज्यघटनेतून. जगातील पहिली राज्यघटना आहे USAची, ज्यामध्ये प्रस्तावना दिलेली होती व तीच संकल्पना भारतीय राज्यघटनेत आपण स्वीकारली होती. त्याचबरोबर USSR म्हणजेच तेव्हाचा रशिया याच्याकडून आपण मूलभूत कर्तव्ये ही संकल्पना स्वीकारलेली होती. हे देखील लक्षात ठेवा, याच्यावर देखील 100% प्रश्न विचारला जाईल. प्रश्न 22वा, सुवर्ण क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? सुवर्ण क्रांती म्हणजेच गोल्डन रेव्होल्यूशन हे कसे संबंधित आहे? तर हे आहे फळे या पिकाशी संबंधित. त्याचबरोबर अन्नधान्याच्या संबंधित कोणती क्रांती आहे? तर ती आहे हरित क्रांती. हरित क्रांतीलाच आपण ग्रीन रेव्होल्यूशन म्हणतो. त्याचबरोबर तेलबियांशी संबंधीची क्रांती आहे तिला आपण पीत क्रांती किंवा येलो रेव्होल्यूशन या नावाने आपण संबोधतो. त्याचबरोबर दुधाशी संबंधित जी क्रांती आहे तिला आपण श्वेत क्रांती किंवा दुग्ध क्रांती या नावाने संबोधतो. त्यामुळे सुवर्ण क्रांती कोणत्या पिकाशी संबंधित आहे याचं उत्तर असेल फळे हे. त्याचबरोबर सुवर्ण क्रांती ही मध याच्याशी देखील संबंधित आहे, त्यामुळे हे देखील लक्षात असू द्या. प्रश्न 23वा, खालीलपैकी कोणता हरितगृह वायू नाही? कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन, मिथेन हे तिन्ही पण हरितगृह वायू आहेत. तर हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे याचं अचूक उत्तर आहे. प्रश्न 24वा, पेशींमधील टिंबटिंबांना पेशीचे ऊर्जा केंद्र म्हणतात. तर पेशींचे ऊर्जा केंद्र म्हणून तंतुकणिकांना ओळखले जाते. तंतुकणिका यांना पॉवर हाऊस ऑफ सेल म्हणजेच पेशींचे ऊर्जा केंद्र असे संबोधले जाते. प्रश्न 25वा, वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? तर वाफेचे रूपांतर बर्फात होण्याच्या क्रियेला संप्लवन या नावाने ओळखले जाते. त्याचबरोबर बर्फाचे रूपांतर वाफेत होण्याच्या क्रियेला देखील संप्लवन असेच म्हटले जाते. त्यानंतर बाष्पीभवन म्हणजे काय? तर बाष्पीभवन म्हणजे द्रव पदार्थाचे रूपांतर वायू पदार्थात होणे या प्रक्रियेला बाष्पीभवन असे म्हटले जाते. तर हे काही प्रश्न होते जे IBPS पॅटर्ननुसार पुढे होणाऱ्या जिल्हा परिषद भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. याच प्रकारचे प्रश्न
तसेच परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असणाऱ्या PDF त्याचबरोबर या व्हिडिओची PDF देखील तुम्हाला हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला अवेलेबल होईल. धन्यवाद.